गव्हर्मेंट ऑफ गोवा आणि मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार तांणी 22 तारखेर एक ऑर्डर काढली आणि त्या ऑर्डरींत जे न्यू रिक्रुटमेंट आहा ते बॅन केले. जाल्यार विथ इमिडिएट इफेक्ट ह्यो रिक्रुटमेंट सगळे बंद जावंक जाय आसलेले. जाल्यार PWDंत 311 पोस्ट PWD मिनिस्ट्रीन, PWD मिनिस्ट्रान आणि PWDच्या अधिकाऱ्यान त्यांनी बॅकडेटेड ऑर्डर घालून 311 पोस्ट घेतल्यात वेगळ्या वेगळ्या पोस्टांक. पूण हांगा भितरल्या भितर बॅकडेटेड घालून कन्फर्मेशन लेटर दिता, अपॉइंटमेंट ऑर्डर दिता आणि तेवूय मेडिकल करिनासतना. रिक्रुटमेंट फॉर परमनंट पोस्ट ते आयज GMCन तुमकां मेडिकल करता ते दिसची पडटले. फाटली डेट घालून तांणी ऑर्डर काढल्या 18 आणि 19 तारखेर आणि 20 तारखेर 22 तारखेर अशे ऑर्डरी काढल्यात आणि सगळे 311 कामगार रिक्रूट केल्यात. हाच्या बद्दल आम्ही सरकाराक सांगला, आम्ही बरयला, कालच्या काळार आम्ही बरयला. लक्ष्मीकांत पार्सेकार चीफ आदलो मुख्यमंत्री आणि डिफेन्स मिनिस्टर मनोहर पर्रीकर ताकाय आम्ही बरयला आणि सांगला पळयात हे सारखे न्ही तुमचे. दे आर ट्रायंग टू प्रिपेअर फॉर द न्यू इलेक्शन्स. नाव इज दिस द वे वी हॅव रिटर्न टू द इलेक्शन कमिशनर? We are going to follow it. We want thorough investigation. All these new recruits have to be withdrawn, have to be cancelled, as well as there has to be investigation in the PWD. Who are responsible for this have to be immediately suspended. We are not going to keep quiet. We are not only getting into letter writing. We are waiting for 7 days, and 7 days. To give enough time for the government, otherwise we will go into massive action. We'll get into a strike mode if required, and we will have to fight for our rights.